काय वर्षातही गायकवाड, जेव्हा तुम्ही स्वतः मी आंबेडकरांची अनुयायी आहे म्हणता, तर थोडं जरा भान ठेवा, आम्हाला वाईट बोलायची वेळ आणू नका. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसला जळतं घर घोषित केलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्यासारख्या कपाळ करंट्या बदमाश आणि गद्दार लोकांना सुधरवण्यासाठी 500 पानाचं पुस्तक लिहिलं, व्हॉट गांधी इन काँग्रेस हॅव डन टू अनटचेबल्स, आणि या ग्रंथामध्ये त्यांनी तुमच्या काँग्रेसची सगळी पितळं उघडे पाडलेली आहेत. या ग्रंथामध्ये बाबासाहेब आंबेडकर सांगतात की मेरे जीते जीतो छोडो, माझ्या जिवंतपणी सोडा, मी मेल्यानंतर सुद्धा तुम्ही काँग्रेसचे चाराण्याचे सदस्य बनू नका, असा आम्हाला आदेश देणारे युगपुरुष बाबासाहेब आंबेडकर. आणि तुम्ही काँग्रेसमध्ये कामं करता, काँग्रेसमध्ये तुम्ही मंत्रीपद घेता, आणि काँग्रेसच्या मांडीवर बसून तुम्ही सांगता मी आंबेडकरवादी आहे, ही किती तुमचा धादांत म्हणजे दांभिकपणा आहे. वंचित बहुजन आघाडीनं जे 15 दिवस अभियान चालवलं, की प्रत्येक पक्षानं आपली भूमिका लेखी स्वरूपात, मी परत सांगतोय, काँग्रेसच्या, भाजपच्या, शिवसेना आणि काँग्रेस राष्ट्रवादी या सगळ्या गटांच्या लोकांना माझं सांगणं आहे की सो बका और एक लिखा. तुम्ही बगबग काय करताय ते सोडून द्या, लेखी स्वरूपामध्ये, ड्राफ्टमध्ये तुमचा ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय स्टँड आहे तो लेखी स्वरूपात द्या. बगबग करणं त्यांच्या त्या वाचाळवीर प्रवक्त्यांनाही आमचं सांगणं आहे की ती शब्दाची छल कपट करणं बंद करा. आता माग काही लोकांनी म्हणजे ते कंगना रनौतनंच म्हणली होती, आता काय होणार ते, तिनं आझादी भीक मध्ये भेटली अशी बोलणारी कंगना रनौत ही अमित शहाची आवडती अभिनेत्री आहे, नरेंद्र मोदींची आवडती अभिनेत्री आहे, ती इतकी आवडती आहे, इतकी आवडती आहे की त्या बाईला त्यांनी आता हिमाचल प्रदेशमधून तिला खासदार पण निवडून आणलं. जिनं भारतीय स्वातंत्र्याचा धिक्कार केलेल्या बाईला भारतीय जनता पार्टी नुसता सपोर्ट करत नाही, तर भारतीय जनता पार्टी तिला उमेदवारी देऊन तिला खासदार बनवते. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा स्वातंत्र्याबद्दलचा काय दृष्टिकोन आहे, हा दृष्टिकोन आम्हाला गोळवणकर गुरुजीच्या बंच ऑफ थॉट्स पासून ते RSSच्या बळीराम हेडगेवारपर्यंतच्या सगळ्या लोकांचा आम्हाला विचार माहिती आहे. देशाच्या स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण होत आहेत, आणि आपण बघितलं की सत्ताधारी वारंवार सांगत आहे की आपला भारत हा महासत्ताक होण्याच्या मार्गावर आहे. आपण यामध्ये आपण या ठिकाणी पुण्यामध्ये आहोत, आणि पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, आणि पुण्यामधली जी काय संस्कृती आहे ती देशामध्ये त्याची दखल घेतली जाते. आपण बघितलं की सर्वोच्च न्यायालयाने जो काही निर्णय लावलेला आहे, SC ST यांचं वर्गीकरण व्हावं आणि क्रिमिनलर व्हावं, आणि त्या अनुषंगाने आज आपल्यासोबत मान्य सर्वजित बनसोड आहेत, जे एक वंचितांची तोफ आहे अशी त्यांची ख्याती आहे. आज ते आपल्यासोबत आहेत, आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की SC ST यांचं जे काय वर्गीकरण केलेलं आहे आणि क्रिमिनलर लावलेलं आहे, त्याबाबत त्यांची काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल सर की या ठिकाणी SC ST वर्गीकरण केलेलं आहे आणि क्रिमिनल लावलेलं आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया? आपल्या सर्वांना माहिती आहे की एका बाजूला आपण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट नावाची एक प्रक्रिया आहे, कोर्टाच्या कुठल्याही निर्णयाचा अवमान करणे, न्यायाधीशांच्या भूमिकांची असहमती दर्शवणे, त्याला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हटलं जातं. पण आता एक नवीन समस्या उभी झालेली आहे, ती आहे कंटेम्प्ट ऑफ कॉन्स्टिट्यूशन. त्यामुळे कंटेम्प्ट ऑफ कोर्टला जसं आपल्या देशामध्ये कडक शिक्षा ठोठावली जाते, त्याच पद्धतीनं कंटेम्प्ट ऑफ कॉन्स्टिट्यूशन जेव्हा होतं, त्यामुळे आपल्या देशातला सुप्रीम कोर्ट हा फक्त इंटरप्रिटर आहे. सुप्रीम कोर्ट हा एक्झिक्युटिव्ह पण नाही आहे आणि तो लेजिस्लेटिव्ह पण नाही आहे, हा फक्त भारतीय संविधानाचं इंटरप्रिट करणारी संस्था आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टानं इंटरप्रिटेशन करण्याच्या ऐवजी जेव्हा सुप्रीम कोर्ट अशा पद्धतीचे कायदे स्वतः बनवण्याची प्रक्रिया करते, हीच मुळामध्ये भारतीय संविधानाचं व्हायलेशन आहे, ज्याचा मी प्रथमतः जाहीर धिक्कार करतो. सुप्रीम कोर्टाला व्हायलेशन करण्याचा बिलकुल अधिकार नाही आहे, सुप्रीम कोर्टाला इंटरप्रिट करण्याचा अधिकार आहे. आणि जेव्हा आपण इंटरप्रिट करण्याचा अधिकार बोलतो, तर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब हे कॉन्स्टिट्यूशनल सेफगार्ड असलेल्या दोन्ही कम्युनिटीज आणि दोन्ही शेड्युल्ड आहेत, त्यामुळे याच्यात हस्तक्षेप करण्याचा, याचं विभाजन करण्याचा, याच्या क्रिमिनलची सूचना देण्याचा, अशा प्रकारच्या ज्या काही प्रक्रिया समोर आलेल्या आहेत, त्या पूर्णपणे भारतीय संविधानाचं व्हायलेशन करणाऱ्या आहेत, ज्याचा मी प्रथमतः निषेध करतो. यासोबत आपल्या संविधानामध्ये जे अनेक मूलभूत तत्व आहेत, त्याच्यातलं एक फार महत्त्वाचा सिद्धांत आहे,
सेपरेशन ऑफ पॉवर, आणि या सेपरेशन ऑफ पॉवरच्या सिद्धांताप्रमाणे ही एक सेपरेट संस्था आहे. त्यामुळे ज्युडिशरीला आर्टिकल 50 असेल, 121 असेल, आर्टिकल 211 असेल, ह्या आर्टिकलच्या आधारावर सेपरेशन ऑफ पॉवरच्या सिद्धांता करता येत नाही. मी या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की अनेक निर्णय सुप्रीम माध्यमातून या देशामध्ये लावले गेलेले आहेत. जसं राम मंदिराचा निर्णय ज्या रंजन गोगोई सारख्या न्यायाधीशानं लावला, जसंही तो न्यायाधीश निवृत्त झाला त्याला भारतीय जनता पार्टीनं राज्यसभेचा खासदार बनवलं. दुसरा अब्दुल नझीर, मी अब्दुल नझीर या न्यायाधीशाचं मुद्दाम नाव घेतो कारण यानं ट्रिपल तलाकचा निर्णय लावलेला आहे, यानं नोटबंदीच्या संदर्भातला निर्णय लावलेला आहे, आणि राम मंदिराच्याही निर्णयाच्या बेंचमध्ये हा अब्दुल नझीर नावाचा न्यायाधीश त्या बेंचमधला सदस्य आहे. जसंही तो रिटायर झाला भारतीय जनता पार्टीनं त्याला आंध्र प्रदेशचा राज्यपाल बनवलेला आहे. ही दोन उदाहरणं मी यासाठी देतो आहे की भारतीय न्यायपालिकेतले न्यायाधीश सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यासारखं काम करत आहेत. त्यामुळेच आपल्या देशाच्या संविधानामध्ये आर्टिकल 124 याच्या अंतर्गत इम्पीचमेंट नावाची एक व्यवस्था भारतीय संविधान निर्मात्यांनी करून ठेवलेली आहे, ज्याला आपण महाभियोग म्हणतो. आणि महाभियोगचा मूळ अर्थ असाच आहे की न्यायाधीश सुद्धा जातीग्रस्त असू शकतात, न्यायाधीश हे काही देव नाही आहेत, आणि न्यायाधीश हे न्यायप्रिय असतीलच याची खात्री नाही आहे, म्हणून त्यांच्या सुद्धा हकालपट्टीचं प्रयोजन भारतीय संविधानामध्ये केलेलं आहे. त्यामुळे हा जो निर्णय आलेला आहे भारतीय संविधानाचा अपमान करणारा निर्णय आहे, आणि अशा न्यायाधीशांवर महाभियोग सारखा खटला दाखल करावा. 100 खासदारांची त्याला गरज आहे. अनेक लोक आमचे महाराष्ट्रातले देशातले काँग्रेस पार्टी संविधान वाचवणार अशा भूमिका मांडत होतं, तर त्या सगळ्या काँग्रेसच्या चेल्या चपट्यांना आणि काँग्रेसची फालतू वकिली करणाऱ्या लोकांना आमचा सल्ला आहे की काँग्रेसकडे आहेत 99 खासदार, तर त्यांनी हे जे नालायक असतील ही न्यायाधीश, तर यांच्यावर इम्पीचमेंट आणि महाभियोगचा खटला दाखल करण्याच्या संदर्भात संसदेमध्ये यांनी पुढाकार घ्यावा. तर मला आठवते सरोजितजी की ज्या वेळेस राष्ट्रीय सेवक संघ यांची 6 महिन्यापूर्वी जेव्हा पुण्यामध्ये SP कॉलेज या ठिकाणी बैठक झाली, त्या बैठकी साठी तुम्ही वारंवार विचारत होता की अरे त्या बैठकीमध्ये काय चाललंय. मला आठवते तुमचे 3-4 फोन मला आले होते. त्या बैठकीमध्ये काय चाललंय ते पहा, तुम्ही मीडियावाल्यांना कळलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की त्या बैठकीमध्ये काय चाललंय. तर ह्याचे काय आता विचित्र निर्णय येत आहेत या भारतामध्ये संसदेच्या माध्यमातून किंवा या न्यायपालिकेच्या माध्यमातून, तर हे जे काय निर्णय येत आहेत विचित्र, हे निर्णय त्या बैठकीशी काय रिलेटेड वाटतायत का RSS च्या काय म्हणाले? मी आपल्याला याच्यातली एक फार गंभीर बाब लक्षात आणून देतो की हा जो निकाल लागलेला आहे हा निकाल 8 फेब्रुवारी 2024 लागलेला आहे. हा फक्त डिक्लेअर 1 ऑगस्टला केलेला आहे. त्यामुळे 8 फेब्रुवारीपासून 1 ऑगस्टपर्यंत 5 महिने सुप्रीम कोर्ट कोणाची वाट बघत होतं? काय भूकंप आला होता की सुनामी आली होती की कोविड आला होता की न्यायाधीश काय लकवाग्रस्त झाले होते? तुम्हाला डिक्लेअर करायला 5 महिने का लागले? त्याच्यामुळे आमच्या दृष्टिकोनातून हा पूर्णतः पॉलिटिकल डिसिजन आहे. कारण आपल्या सगळ्यांना हे माहीत असलं पाहिजे की ही जी डिमांड आहे अशी डिमांड करणारं हे आंध्र प्रदेश राज्य आहे. आंध्र प्रदेश राज्यामध्ये मंदाकृष्ण मादिका नावाचे मादिका समाजाचे एक मोठे नेते आहेत, आणि हे मंदाकृष्ण मादिका नरेंद्र मोदींच्या खांद्यावर डोकं ठेवून ढसाढसा रडलेले आहेत, आणि मोदींनी त्यांना फार सहानुभूती दिली होती. वर्गी कृष्ण मादिगा यांनी सिकंदराबाद येथे एक मोठा सभा झाली, त्या सभेत स्वतः नरेंद्र मोदी आणि मंदाकृष्ण मादिगा जेव्हा मोदींच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत होते, त्याच्या नंतर मोदींनी त्या जाहीर सभेमध्ये क्लासिफिकेशन इन शेड्यूल कास्ट म्हणजे हे उपवर्गीकरण करण्याच्या आणि क्रिमिलियरच्या संदर्भात मंदाकृष्ण मादिगा या नेत्याला आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे जाहीर आश्वासन हे नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे 11 नोव्हेंबर 2023 ला. त्यामुळे हा निर्णय नरेंद्र मोदींच्या आदेशाने, नरेंद्र मोदींच्या इच्छेने हा सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून बाहेर आणलेला हा निर्णय आहे. त्यामुळे याला सुप्रीम कोर्टाचा अंमलीजामा किंवा त्याला तसे झालर पोचवण्याचे काही लोक बालिश बुद्धीचे लोक प्रयत्न करतायत. ही भारतीय जनता पार्टी RSS आणि नरेंद्र मोदीच्या सुनियोजित कट कारस्थानाचा एक भाग आहे. त्याचे ऑडिओ व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यामुळे क्लासिफिकेशन ही नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीची एक अत्यंत भयंकर खिळी आहे, ज्याचा आपण सगळ्यांनी गांभीर्यानं निषेध करणं गरजेचं आहे.
काही लोक आमचे भारत बंदच्या भूमिकेमध्ये आलेले आहेत ते दुर्दैव आहे, कारण तुम्हाला भारत बंद करण्याची पाळी यासाठी आलेली आहे कारण तुमच्यासाठी संसदेचे दरवाजे बंद आहेत, तुमचा संसदेमध्ये कुणीही प्रतिनिधी नाही याचा तो पुरावा आहे. आणि मला वाटतं की भारत बंदच्या सोबत ज्यांना तुम्ही संविधानाचे रक्षण करणारे खासदार म्हणून ज्यांना तुम्ही निवडून पाठवलं ते शिवसेना गटाचे असतील, शरद पवार गटाचे असतील, काँग्रेसचे असतील, या सगळ्या बदमाश खासदारांच्या घरावर तुम्ही खऱ्या अर्थानं आंदोलन केलं पाहिजे, चक्का जाम केला पाहिजे, यांच्या घरावर मोर्चे काढले पाहिजे, यांना जा विचारला पाहिजे की आम्ही संविधान वाचवण्यासाठी तुम्हाला निवडून दिलं आणि आज जेव्हा संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरवर संविधानाच्या फंडामेंटल राईट्सवर जेव्हा इतका मोठा आघात केला जातोय तेव्हा हे खासदार मूक गिळून गप्प बसलेले आहेत. त्यांच्यामुळं 21 तारखेचा भारत बंद करणाऱ्याही लोकांना आमची विनंती असणार आहे की ठीक आहे तो किती प्रमाणात बंद होईल त्याचा काय प्रतिसाद असेल हा एक दुय्यम भाग आहे, पण ज्यांना खासदार म्हणून या मंडळींनी निवडून पाठवलं त्या मंडळींनी यांच्या घरावर मोर्चे काढून तिकडे संसदेमध्ये जरा बोल, संसदेमध्ये या मुद्द्यावर आवाज उठव, अशा प्रकारे या लोकांना जा विचारला पाहिजे या मताचा मी आहे. आपण बघितलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय खळबळ माजलेली आहे, विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणचं वातावरण अतिशय पेटलेलं आहे. लाडकी बहीण योजना आलेली आहे, त्याचप्रमाणे हे जे राज ठाकरे आहेत त्यांनी आत्ता वक्तव्य केलं की महाराष्ट्राचं आरक्षण बंद करा, असे हे जे काय प्रकार चाललेले आहेत महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या अनुषंगाने त्या बाबतीत आपली काय प्रतिक्रिया? हे न उलगडलेलं कोडं आहे, याला आरक्षणाच्या राजकारणाचं चक्रव्यूह आम्ही म्हणतो आणि हे चक्रव्यूह अनेक लोकांना समजत पण नाही, उमजत पण नाही, म्हणजे काही लोकांना बिमारी काय आहे तेच माहीत नाहीये. फालतू बडबड बडबड करणे आणि विनाकारण आपल्या काहीतरी प्रतिक्रिया देऊन स्टंटबाजी करणे असा महाराष्ट्रातला एक सर्रास मूर्खपणा चाललेला आहे. त्यामुळे आरक्षण हे जे तत्व आहे या तत्वावरूनच आपल्या देशात अनेक वाद झालेले आहेत आणि आरक्षणामुळेच या देशातल्या संविधानाला बदला अशा भूमिका आरएसएसनं सुरुवातीपासून घेतलेल्या आहेत. त्यामुळे जी जी लोक आरक्षण गरिबीवर असावं की जातीवर असावं हे भांडण करतात ह्या सगळ्यांना हे माहीत पाहिजे की आरक्षण गरिबी आणि श्रीमंती याच्या कॅटेगरीच्या आधारावर द्यावं अशी डिमांड करणारा भारताच्या संविधान समितीतला जो सदस्य होता महावीर त्यागी, जेरोम डिसुजा, त्याच्यानंतर असे अनेक सदस्य आहेत जे हिंदुत्ववादानं झपाटलेले त्याही काळामध्ये होते आणि आज आरएसएसच्या त्याच भूमिकेची री ओढण्याचं काम हे जे कोणी आर्थिक निकषावर चर्चा करताना हे यांच्या स्वतःची बुद्धी नाही आहे, ही आरएसएसनं जन्माला घातलेला विचार आहे आणि त्या विचाराला धरून ही लोक मांडणी करतात कारण ही आरएसएसची सुरुवातीपासूनची भूमिका आहे की आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे. आपण बघितलं की लोकसभेला संविधानाचा जो काही विषय आहे, संविधानाचा मुद्दा आहे, तो मुद्दा वंचित बहुजन आघाडीचा जो मुद्दा होता तो काँग्रेसने त्या ठिकाणी तो मुद्दा चालवला आणि ते सत्तेवर आलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणता मुद्दा महत्त्वाचा असेल आणि कोणत्या मुद्द्यावर या ठिकाणी राजकीय सुरू राहणार आहे? हा मला वाटतं की किमान महाराष्ट्रातल्या तरी लोकांनी अशा भंपक बाजीला फसायला नको होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रश्न संविधानाच्या स्तुतीचा नाही आहे, संविधानाच्या अंमलबजावणीचा आहे. आता आज आपण 15 ऑगस्टला आहोत तर मी काँग्रेसच्या चेल्यांना माझा साधा प्रश्न आहे की 2013ला याच काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये एक कायदा बनवण्यात आला, त्या कायद्याचं नाव आहे फूड सिक्युरिटी ॲक्ट. आता फूड सिक्युरिटी ॲक्ट हा काँग्रेसनंच बनवला आणि या ॲक्टच्या अंतर्गत 76% भारतीय नागरिकांना अन्न सुरक्षेची गरज आहे अशी तुम्ही कायदा बनवला, म्हणजे या देशावर 50-55 वर्ष राज्य करणारी काँग्रेस, आत्तापर्यंत भारतीय संविधानामध्ये ज्या 127 पेक्षा जास्त अमेंडमेंट आम्हाला दिसतात त्या 127 मधल्या जवळपास 100 च्या आसपास अमेंडमेंट कोणी केलेले आहेत? या काँग्रेसनं केलेले आहेत. ज्याच्यामुळे तुमच्या नोकऱ्या संपल्या, ही जी आरक्षणाची आरडाबोंबा चालू आहे त्या आरक्षणावर आरडाबोंबा करणाऱ्या काही कपाळ करंट्यांना, अल्पबुद्धीच्या बालिश लोकांना माझा साधा प्रश्न आहे की तुमचं आरक्षण संपवण्याचं मूळ षडयंत्र, त्याला आपण खाजगीकरण म्हणतो, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, ही लिबरलायझेशन आणि प्रायव्हेटायझेशन, प्रायव्हेटायझेशननं तुमच्या SC ST च्या नोकऱ्या संपवलेल्या आहेत आणि हे प्रायव्हेटायझेशन करण्याचा नालायकपणा PV नरसिंहराव, मनमोहन सिंग आणि काँग्रेस सरकारनं केला. तुमच्या करोडो नोकऱ्या या प्रायव्हेटायझेशननं संपवलेल्या आहेत
आज त्याच प्रायव्हेटायझेशनला चालवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. म्हणून तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्याच्या उत्तरादाखल मी एवढंच बोलेल की आपल्या सगळ्या लोकांना हे जे संविधान वाचवणार काँग्रेस असा जो अपप्रचार केला गेला ही अत्यंत खेदाची बाब आहे. काँग्रेसचा दिग्गज नेता भारताचा गृहमंत्री सरदार वल्लभ पटेल हा राज्यसभेमध्ये टेबलावर हात ठोकून बोलत होता की मी डॉक्टर आंबेडकरांना संविधान समितीत घुसू देणार नाही. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. काँग्रेस पक्षानं बाबासाहेबांच्या विरोधात शरदचंद्र बोस हा सुभाषचंद्र बोसचा सक्का मोठा भाऊ शरदचंद्र बोसला बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात उभं करून त्याला पाठिंबा देणारी काँग्रेस. त्यामुळे यांच्या नालायकपणाचे कपडे आम्हाला एक ना एक दिवस फाडावे लागतील. त्यामुळे जी माणसं ही चर्चा करतात आम्हाला अत्यंत वाईट वाटतं. एखाद्या अंधभक्ताने एखाद्या निर्बुद्ध माणसाने बुद्धिहीन लोकांनी अशा चर्चा केल्या असत्या तर आपण समजू शकलो असतो. पण स्वतःला फुले आंबेडकरी चळवळीचे समर्थक म्हणवणारी माणसं सुद्धा जर काँग्रेस पक्ष संविधान वाचवणार अशी जेव्हा चर्चा करतात तर आमच्यासारख्या लोकांना हसायला येतं. आज काँग्रेसचं पितळ उघडं पडलेलं आहे. काँग्रेसचा तेलंगणाचा मुख्यमंत्री काँग्रेसचा कर्नाटकचा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी या सुप्रीम कोर्टानं दिलेल्या वर्गीकरणाचं स्वागत केलेलं आहे आणि काँग्रेसचे काही फडतूस प्रवक्ते त्याचा विरोध करत असतील. अरे पण तुमची लायकी आहे का? तुमची पात्रता आहे का? तुमचे मुख्यमंत्री सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाचं स्वागत करत आहेत आणि काँग्रेसमध्ये स्वतःला आंबेडकरी घोषित करून घेऊन काही स्वयंघोषी फडतूस प्रवक्ते या निर्णयाचा विरोध करतायत. त्यामुळे ही दुटप्पी भूमिका सोडा. काँग्रेस आणि त्यांच्या चेल्यांना आमचं आव्हान आहे की जर सुप्रीम कोर्टानं दिलेल्या क्रिमिलियर आणि वर्गीकरण या दोन निर्णयाचा तुम्हाला निषेध करायचा असेल आणि ही भूमिका तुम्हाला मान्य नसेल तर पहिले तुमचा तेलंगणाचा आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्याला तुम्ही मुख्यमंत्र्याच्या पदावरून काढणार का? त्यांचा निषेध करणार का? तर असं ते बिलकुल करणार नाहीत. कारण ह्या खेळीच्या पाठीमाग काँग्रेस पक्षच आहे. काँग्रेस पक्षानं EWS आर्थिक आधारावर आरक्षण कोणी आणलं? हे कोण इज रिस्पॉन्सिबल फॉर द इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासला जे आरक्षण आलं? तर भारतीय संविधानामध्ये फक्त दोन तत्वाच्या आधारावर आरक्षण दिलेलं आहे. एक सोशल बॅकवर्ड, दुसरा एज्युकेशनल बॅकवर्ड. हा तिसरा इकॉनॉमिकल बॅकवर्ड हा शब्द जन्माला कोणी घातला? हा जन्माला घातला PV नरसिंहरावने आणि काँग्रेसने. 1991 10% ब्राह्मणांमधल्या सवर्णांमधल्या गरिबांना आरक्षण देणारं 10% आरक्षण कुणी दिलं? काँग्रेसनं दिलं, जे सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावलं. तेच तत्व 2005-06 काँग्रेसनं परत SR सिनो नावाचा एक रिटायर्ड जनरल अधिकारी आहे ज्याच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षानं एक आयोग बनवला की गरीब आणि श्रीमंत असा भेद करून गरिबीच्या आधारावर आरक्षण दिलं जावं. हा आयोग काँग्रेसनं बनवलेला आहे. मी काँग्रेसच्या अनेक लोकांना याचं चॅलेंज केलेलं आहे की तुम्हाला लाजा शर्मा असतील तर बोला लोकांना खरं. आयोग काँग्रेसनं बनवला, SR सिनो आयोग, ज्या आयोगानं गरिबी आणि श्रीमंती याचा भेद केला आणि गरीब लोकांना आरक्षण दिलं पाहिजे, गरीब सवर्णांना आरक्षण दिलं पाहिजे, ही आयोग काँग्रेसनं बनवला. आणि 2019 नरेंद्र मोदीनं त्याच्यावर कायदा बनवला, संविधानामध्ये अमेंडमेंट केली. 15-6, 16-6 याचा अमेंडमेंट नरेंद्र मोदीनं केला आणि नरेंद्र मोदीनं गरीब ब्राह्मणांना आरक्षण देणारं, आर्थिक निकषावर आरक्षण देणारं तत्व जे भारतीय संविधानाला मान्य नाही आहे. भारतीय संविधानाला फक्त सामाजिक मागासलेल्या लोकांना आरक्षण आणि शैक्षणिक मागास असलेल्या लोकांना आरक्षण हे दोनच तत्व भारतीय संविधानामध्ये होते. आर्थिक गरिबांना आरक्षण हे तत्व जन्माला घातलं काँग्रेसनं आणि त्याचा कायदा बनवला भारतीय जनता पार्टीनं. म्हणून हे मी वारंवार सांगतोय की भाजपा निकम्मी है तो काँग्रेस उसकी मम्मी है हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. पण या 2 महिन्यामध्ये या सगळ्यांचे कपडे फाडण्याचं काम आम्ही करू. शेवटचा प्रश्न, खासदार काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी वक्तव्य केलं वंचित बद्दल, तर यावर आपली काय प्रतिक्रिया? आता त्याच्यावर सोशल मीडियामध्ये चालू आहे, म्हणजे फार हास्यास्पद आहे. वर्षाताई गायकवाड, जेव्हा तुम्ही स्वतः मी आंबेडकरांची अनुयायी आहे म्हणता तर थोडं जरा भान ठेवा. आम्हाला वाईट बोलायची वेळ आणू नका. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसला जळतं घर घोषित केलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्यासारख्या कपाळ करंट्या बदमाश आणि गद्दार लोकांना सुधरवण्यासाठी
500 पानाचं पुस्तक लिहिलं, व्हॉट गांधी इन काँग्रेस हॅव डन टू अनटचेबल्स. आणि या ग्रंथामध्ये त्यांनी तुमच्या काँग्रेसची सगळी पितळं उघडे पाडलेली आहेत. या ग्रंथामध्ये बाबासाहेब आंबेडकर सांगतात की मेरे जीते जीतो छोडो, माझ्या जिवंतपणी सोडा, मी मेल्यानंतर सुद्धा तुम्ही काँग्रेसचे चाराण्याचे सदस्य बनू नका, असा आम्हाला आदेश देणारे युगपुरुष बाबासाहेब आंबेडकर. आणि तुम्ही काँग्रेसमध्ये कामं करता, काँग्रेसमध्ये तुम्ही मंत्रीपद घेता, आणि काँग्रेसच्या मांडीवर बसून तुम्ही सांगता मी आंबेडकरवादी आहे, ही किती तुमचा धादांत म्हणजे दांभिकपणा आहे. हा दांभिकपणा बंद करा ना. पैसे कमवायचे कमवा, मोठं व्हायचं व्हा, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. काँग्रेसमध्ये जाऊन स्वतःला आंबेडकरवादी घोषित करणारे ह्या महाराष्ट्रात नालायक टोळ्या जन्माला आल्या आहेत ना, त्याचाही मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. जा ना तुमची, तुम्ही खपा ना, पैसे कमवा, आम्हाला काही घेणं देणं नाही त्याचं. पण स्वतःला आंबेडकरवादी म्हणण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी जालंधरच्या पंजाबमध्ये जी भाषणं केली आहेत त्या भाषणांच्या झेरॉक्स काय तुमच्या घरात येऊन तुम्हाला देऊ का आम्ही? काँग्रेस के आकाओ के तलवे चाटणे वाले कुत्तो, अशी भाषणं करावी लागली आहेत बाबासाहेबांना. त्यामुळे आम्हाला ते कोटेशन काढायच्या पाळीमध्ये आणू नका. एवढंच आम्हाला सांगायचं या सगळ्या लोकांना की तुमचे धंदे तुम्हाला लकलाब, पैसे कमवण्यासाठी स्वतःचे स्वार्थ साधण्यासाठी तुम्ही आंबेडकरी चळवळी बदनाम केलं, तुम्ही आंबेडकरवाद सोडलेला आहे. तुमची तुम्ही पैसे कमवा. आणि भिकारचोट लोकांना विचारा ना, ज्याच्याकडे बीपीएलचे पिवळे राशन कार्ड आहेत, एपीएलचे राशन कार्ड आहेत, करोडो लोक तुमचे भिकारी आहेत. तुम्ही काँग्रेसमध्ये जिंदग्या घातल्या, 50-50 वर्ष देशात काँग्रेसनं राज्य केले, तरी सुद्धा 90% अनुसूचित जातीचे आणि जमातीचे लोक भिकारी आहेत, कंगाल आहेत, बेरोजगार आहेत. कशाला तुम्ही झक मारायला 50 वर्ष राज्य केलं इथं? त्यामुळे आम्हाला या लोकांची पितळ उघडी पाडायची जरी इच्छा नसली तरी यांचेही वक्तव्य जेव्हा येतात आणि जेव्हा ते आम्हाला आंबेडकरवाद शिकवतात तेव्हा आमच्यासारख्या लोकांना यांचे कपडे फाडल्याशिवाय पर्याय नाही. विनाकारण खाजवत बसू नका. याच्या पार टोकाचे बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिका जर त्यांना तुम्ही युगपुरुष मानता तर युगपुरुष काही 100 वर्ष पुढचं पाहू शकत नव्हते का? बाबासाहेबाला माहित नव्हतं की 100 वर्षानंतर 50 वर्षानंतर काँग्रेसचं काय चित्र असेल. जमली कुणी बाबासाहेबांचं लिटरेचर वाचलं त्या लोकांना माहिती आहे. बाबासाहेबांनी एक अध्याय लिहिलेला आहे की काँग्रेसने अस्पृश्यांचा केसाने गळा कापला. मी खूप दिवस ती विचार करत होतो की केसानं त्यांनी शब्द का वापरला, कारण केसानं गळा कसा कापला जातो हे आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं असेल. अत्यंत गोड बोलून चालाकी आणि बदमाशीनं लोकांचे गळे कसे कापायचे हे काँग्रेसवाल्यांना चांगलं माहिती आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ते लिटरेचर लिहिताना त्या प्रत्येक शब्दाचे वापर केलेले आहेत. त्यामुळे मी त्यांना एवढंच सांगेल की आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीवर बोलण्याच्या भानगडीमध्ये पाडू नका. तुमची तुम्हाला तुमचा स्वार्थ, तुमचे पैसे, तुमच्या आमदारक्या खासदारक्या मंत्रीपद लकलाभ आमच्या केसापासून आमच्या नकापर्यंत आमच्यावर उपकार बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. त्यांच्या विचाराला आणि त्यांच्या तत्वाला जिवंत ठेवून त्यांचं स्वतंत्र स्वाभिमानी राजकारणाची जी भूमिका आहे तिला आम्ही कायम जिवंत ठेवणार. सर आत्ता बाळासाहेब आदरणीय बाळासाहेबांनी ओबीसी बचाव आरक्षण भर पावसामध्ये महाराष्ट्रामध्ये यात्रा काढली आणि इतका पाऊस असताना इतका पूर परिस्थिती असताना बाळासाहेबांचं जे काय वय बघता एखाद्या तरुणासारखं त्यांनी या ठिकाणी ही यात्रा काढली. खूप म्हणजे भयानक परिस्थिती होती. तर यात्रेचं समापन झालेलं आहे तर त्या यात्रेचं काय सांगाल तुम्ही या यात्रेच्या यशाबद्दल? हे महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं असेल की एकतर ओबीसी आणि मराठा हा वाद महाराष्ट्रात प्रचंड चिघळलेला आहे आणि तो नुसता चिघळलेला नाही तर मी तुम्हाला शेकडो उदाहरणं देऊ शकतो की निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रातले अनेक ओबीसी, खास करून जे मायक्रो ओबीसी आहेत, छोट्या समूहातले जे ओबीसी आहेत, यांच्यावर गावागावात अनेक ठिकाणी हल्ले झालेले आहेत, काही ठिकाणी मर्डर झालेले आहेत. नांदेड जिल्ह्यातल्या पेवा नावाच्या गावामध्ये अशाच एका भोई समाजातल्या माणसाचा मर्डर झाला. ती मर्डरची केस माझ्याकडे आली, मी स्वतः ती सोडवायला गेलो होतो. अनेक ठिकाणी लहान लहान समूहांवर हल्ले चालू आहेत, मारहाण चालू आहे, दादागिरी चालू आहे. हे सगळं थांबवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी एक स्टँड घेतला, एक भूमिका घेतली. आणि तुम्हाला सगळ्यांना आनंदाची गोष्ट सांगतो की ठीक आहे, काही दृश्य स्वरूपात काही गोष्टी फार कमी जाणवल्या असतील, पण अंडर करंट महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसींमध्ये बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या निर्णयाचं सर्वत्र स्वागत केलं जात आहे. जेव्हा निवडणुका येतील तेव्हा लोकांना त्याचं राजकीय क्रांतीमध्ये रूपांतरण पाहायला मिळेल. आम्हाला मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हजारो लाखो लोकांनी या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे.
मी या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की हे पण फार क्रिटिकल मुद्दा आहे, कारण मराठा आरक्षण हे 5 मे 2021 जस्टिस नागेश्वर राव यांच्या 5 जजांच्या बेंचनं मराठा आरक्षण हे असंविधानिक घोषित केलेलं आहे. जे आज काही आहेत ना शरद पवारच्या मांडीवर जाऊन बसलेले सर्कसमधले वाघ आहेत काही आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, ज्यांना फार शरद पवारचा पुळका आलेला आहे, काँग्रेसचा फार पुळका आलेला आहे, त्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे की सुप्रीम कोर्टाने मेन पिटिशन आणि रिव्ह्यू पिटिशन दोन्ही पिटिशन फेटाळलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टानं स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा आरक्षण हे असंविधानिक आहे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की जे सुप्रीम कोर्टानं असंविधानिक घोषित केलेलं आहे त्याला संविधानिक करण्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करायचे ते तुम्ही करा. वंचित बहुजन आघाडीनं स्पष्ट सांगितलं होतं की ओबीसी मध्ये ऑलरेडी ज्यांना रोहिणी आयोग माहिती आहे, मला माहिती नाही आपल्या लोकांना हे माहीत असतं की नाही, पण ज्यांना रोहिणी आयोग माहिती आहे त्यांनी कृपा करून रोहिणी आयोगाचा तपास करा, मग तुमच्या लक्षात येईल की रोहिणी आयोग सांगतो की ऑलरेडी या ओबीसी मधल्या किमान 2000 पेक्षा जास्त ओबीसीच्या जाती आहेत की ज्यांना आरक्षणाचा कसलाही फायदा झालेला नाही. महाराष्ट्रात 374 ओबीसीमध्ये जाती आहेत, त्याच्यातल्या फक्त 40 जातींना ओबीसीचा फायदा झालेला आहे, बाकीच्या कुठल्याही जातींना त्याचा फायदा नाही आहे. जे ओबीसी आहेत त्यांनाच आरक्षणाचा कुठलाही लाभ या 20-30 वर्षामध्ये झालेला नाही आणि परत त्यांच्यामध्ये तुम्ही घुसपेट करत असाल ते अत्यंत चुकीचं आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीनं पहिल्या दिवसापासून सांगितलं की ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं ताट वेगळं. आता दोन्ही ताट म्हणजे दोन्ही आरक्षण वेगवेगळे द्या ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका होती, पण अनेक लोकांनी त्याला मिसअंडरस्टँड केलं, चुकीचं इंटरप्रिट केलं की बाळासाहेबाची भूमिका बदलली का काय. बाळासाहेब अरे गेलो ना, वंचित बहुजन आघाडी त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याची पक्षधर आहे, पण त्यांना 27% ओबीसी मध्ये त्यांना आरक्षण देऊ नये ही वंचित बहुजन आघाडीची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे. मला वाटतं की आता लोक जा विचारायला चालू झाले आहेत. काल परवा सुप्रियताईच्या मंचावर लोक गेले, शरद पवारांची गाडी अडवली, अनेक लोकांच्या गाड्या आडवी सुरू आहे. तर हे वंचित बहुजन आघाडीनं जे 15 दिवस अभियान चालवलं की प्रत्येक पक्षानं आपली भूमिका लेखी स्वरूपात, मी परत सांगतोय, काँग्रेसच्या भाजपच्या शिवसेना आणि काँग्रेस राष्ट्रवादी या सगळ्या गटांच्या लोकांना माझं सांगणं आहे की सो बका और एक लिखा. तुम्ही बगबग काय करताय ते सोडून द्या, लिखी स्वरूपामध्ये ड्राफ्टमध्ये तुमचा ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय स्टँड आहे तो लिखी स्वरूपात द्या. बगबग करणं त्यांच्या त्या वाचाळवीर प्रवक्त्यांनाही आमचं सांगणं आहे की ती शब्दाची छल कपट करणं बंद करा. त्याच्यामध्ये ते सामान्य बिचारे अज्ञानी लोक गरीब लोक फसत असतील, शाब्दिक छल कपट बंद करा आणि ओरिजिनल ड्राफ्टिंग मध्ये लिखी ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बद्दल तुमचा काय स्टँड आहे तो लिखी स्वरूपामध्ये द्या. ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका अत्यंत योग्य आहे, कारण आरक्षणाच्या नावाखाली हजारो लोक मारले जातील अशी वाईट परिस्थिती महाराष्ट्रात जन्माला आली आहे. ती जर थांबवायची असेल तर तुम्हाला यांची क्लॅरिटी आली पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीच्या यात्रेचं ते यश आहे की आज सामान्य माणूस थेट त्यांच्या अंगावर जातोय आणि त्यांना जा विचारतोय की तुमची याच्यावर भूमिका काय आहे. तर ही वंचित बहुजन आघाडीच्या यात्रेचं यश आहे. या ज्या दंगली होत्या, ज्या गरीब लोकांना मारहाण करण्याच्या प्रक्रिया चालू होत्या, बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांनाही जाऊन इशारा दिलेला आहे या गरीब लोकांच्या, या ओबीसींच्या, भटक्यांच्या, आदिवासींच्या, मायक्रो ओबीसी एसबीसी या लोकांच्या पाठीशी मी उभा आहे. त्यामुळे त्यांच्या केसालाही धक्का, दादागिरी करून कुणी लावत असेल तर वंचित बहुजन आघाडी त्यांचं संरक्षण करेल, त्यांची न्यायिक लढाई लढेल ही संदेश देण्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर यशस्वी झालेले आहेत. परंतु ओबीसीचे जे इम्पेरिकल डेटा आहे त्यामुळे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका थांबलेल्या आहेत, बऱ्याच शिक्षणाच्या बऱ्याच गोष्टी थांबलेल्या आहेत. हे आता ओबीसींच्या बद्दल मी तर अनेक ठिकाणी सांगेन, म्हणजे ओबीसी पेटला तर कधी पेटला, पंकजा मुंडे पडल्यानंतर पेटला, ओबीसी पेटला कधी पेटला, महादेव जानकर पडल्यानंतर पेटला. ओबीसीचं सुद्धा जे स्थानिक स्वराज्य संस्थेतलं भारतीय संविधानाचं आर्टिकल 73 आणि 74 वर जे अमेंडमेंट झालं, त्या अमेंडमेंट नंतर लोकल बॉडी इलेक्शन मध्ये ओबीसींना आरक्षण मिळालं, ते सुद्धा 3 वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टानं बंद केलेलं आहे. म्हणजे जेव्हा ओबीसीचं लोकल बॉडी इलेक्शनचं आरक्षण बंद केलं त्याच्यानंतर आता मला वाटतं ते भाटिया आयोग बियोग तयार झालाय, त्या भाटिया आयोगाच्या माध्यमातून परत ते त्यांना बहाल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण सुप्रीम कोर्टानं जे रद्द केलं त्याच्यानंतर ओबीसी पेटला असतं तर आणखी बरं झालं असतं. ठीक आहे, दोन मोठे नेते पडल्यामुळे ओबीसीला वाटतं की आता आम्हाला ठगलं जात आहे किंवा आम्हाला जातीमुळे पाडलं जात आहे. जर ही अवस्था ओबीसींची असेल तर इथल्या अनुसूचित जातींची काय अवस्था असेल?
ओबीसी हा पुढारलेला तुल्यबळ, मराठा समाजाचा तुल्यबळ, तो महाराष्ट्रातला एक मोठा वर्ग आहे. जर त्या वर्गाला ही महाराष्ट्रातली सरंजामी आणि निजामी मराठ्यांची टुळी जर माळी, तेली, धनगर, हटकर, वंजारा, बंजारा, न्हावी, धोबी या अनेक जात समूहातल्या माणसाला संसदेत, विधानसभेत घुसू देत नसेल, तर इथल्या SC आणि अनुसूचित जातीच्या लोकांची अवस्था त्याच्याही पेक्षा जास्त वाईट आहे. मला वाटतं की ते कॉन्स्टिट्युशनल सेफगार्ड आहे म्हणून ठीक आहे, अनुसूचित जातीच्या मतदारसंघातून लोक निवडून जातात. पण तुम्हाला आणखी आश्चर्य वाटेल, तुम्ही जर याचा थोडक्यात जर रिपोर्टर म्हणून तुम्ही डेटा घ्या, तुम्ही आता लातूरचा खासदार कोण आहे बघा. लातूरचा अनुसूचित जातीच्या मतदारसंघातून खासदार केला काँग्रेसनं, कोणाला केला? एक माला जंगम नावाची जात आहे, त्या जातीचा तुम्ही शोध घ्या ना, आम्हालाही सांगा की त्याचं कुठे एखादं घर आहे का. माला जंगम समाजाचा माणूस तुम्ही खासदार करता. तुम्ही तिकडे त्या रामटेक मध्ये जी बर्वेबाई, जिचं मध्य प्रदेश मधलं अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र खोटं आहे म्हणून न्यायालयानं ते फेटाळून लावलं, तर खोटं जातीचं प्रमाणपत्र असणाऱ्या बाईच्या नवऱ्याला तुम्ही तिथं खासदार केलं. तुम्ही तिकीट कुणाला वाटली आहेत? ती पंजाब मधून लबाना जातीची खोटारडे जातीचं प्रमाणपत्र घेऊन आलेली नवनीत राणा, ती पडली या वेळेला. अनेक ठिकाणी असे खोटे जातीचे प्रमाणपत्र आणलेलेच लोक तुमचे आमदार आणि खासदार आहेत, त्याचा सगळा पाडा किस्सा आमच्या जवळ आहे. म्हणून सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे की आपल्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये की लोकांनी जरा सजग राहा आणि जरा जमिनी फॅक्ट, वास्तविकता समजून घ्या. आंबेडकर वाद हाच इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेचा उपाय आहे. जे कुणी गांधी गोळवणकरच्या नादी लागले असतील त्यांना आमचं सांगणं आहे की जरा कृपा करून त्या सगळ्या चक्रव्यूहातून बाहेर पडा. अर्धा पाऊन तास बघणारे लोक आहेत साहेब. आज स्वतंत्र दिन आहे, माग काही लोकांनी असं म्हटलं होतं की 2014 नंतर आम्हाला स्वतंत्र भेटलं, त्यावर काय म्हणाल? आता माग काही लोकांनी म्हणजे ते कंगना राणावतनंच म्हणली होती, आता काय होणार ते. तिनं आझादी भीक मध्ये भेटली अशी बोलणारी कंगना राणावत ही अमित शहाची आवडती अभिनेत्री आहे, नरेंद्र मोदींची आवडती अभिनेत्री आहे. पण ती इतकी आवडती आहे, इतकी आवडती आहे की त्या बाईला त्यांनी आता हिमाचल प्रदेशमधून तिला खासदार पण निवडून आणलं. जिनं भारतीय स्वातंत्र्याचा धिक्कार केलेल्या बाईला भारतीय जनता पार्टी नुसता सपोर्ट करत नाही तर भारतीय जनता पार्टी तिला उमेदवारी देऊन तिला खासदार बनवते, त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा स्वातंत्र्याबद्दलचा काय दृष्टिकोन आहे, हा दृष्टिकोन आम्हाला गोळवणकर गुरुजीच्या बंच ऑफ थॉट्स पासून ते RSSच्या बळीराम हेडगेवारपर्यंत सगळ्या लोकांचा आम्हाला विचार माहिती आहे. 2002 पर्यंत RSSच्या मुख्यालयावर कधी तिरंगा फडकला नाही. RSSच्या मुख्यालयावर 2002 ज्या 3 पोरांनी तिरंगा फडकवला त्या तिघांना पोलिसांनी अटक केली. म्हणजे RSSच्या मुख्यालयावर आजपर्यंत कधी तिरंगा फडकला नाही, तो तिरंगा फडकवण्यासाठी सामान्य लोकांना पुढाकार घ्यावा लागला. म्हणून जे लोक हे बोलतात, स्वातंत्र्याची टिंगल करतात, म्हणजे ते आम्हालाही शरम वाटते. आता किती लोकांना काय गोष्टी बोलायच्या, हर घर तिरंगा. म्हणजे माझ्याकडे ते सगळेच आकडे आहेत ना, भारतामध्ये किती करोड लोक आहेत त्यांना घरच नाही. रेल्वेच्या पुलाखाली, बस स्टँडवर किंवा कुठल्या तरी भिकार पद्धतीनं असे उद्ध्वस्त आणि बेचिराख लोकांची लिस्टच आहे आपल्याकडं. बेघर लोकांची 3 कोटीपेक्षा जास्त लोक आहे, असे रोडवर राहतात. आणि घर नसलेल्यांचा आकडा वेगळाच आहे. सगळ्यांना नालायक लोकांना लाजही नाही वाटत, हर घर तिरंगा. अरे पहिले घर द्या लोकांना, मग तिरंगा फडकवा त्याच्यावर. त्यामुळे हे अशा पद्धतीनं केवळ देशाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली लोकांना भावनिक बनवायचं आणि जे देशाचा विरोध करणारे लोक आहेत त्या लोकांना अशा पद्धतीनं मोठी मोठी पदं द्यायची, हे भारतीय जनता पार्टीचं आतापर्यंतचा फार मोठा विचार आपण बघत आलेले आहेत. ज्यांनी गांधीजीला अत्यंत वाईट शब्दामध्ये, गांधीजींची हत्या करणाऱ्या नथुराम गोडसेला महापुरुष बोलणारी बाई प्रज्ञा ठाकूर सिंग, तिला असंच त्यांनी भोपाळमधून तिकीट दिलं, तिला खासदार बनवलं. आता हीच गोष्ट कंगना राणावतच्या बाबतीमध्ये केलेली आहे. त्यामुळे हे लोक काही देशप्रेमी नाही आहेत, ते अत्यंत ढोंगी आणि बदमाश लोक आहेत आणि त्यांचे नकाब फाडण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं करत आलेले आहेत. त्यामुळे मी आपल्या या यूट्यूबच्याही माध्यमातून सांगेल की हा सगळा खोटेपण आहे. आमच्याकडे सगळ्या गोष्टीचे आकडे उपलब्ध आहेत. रोज अन्ना पाण्या वाचून मरणाऱ्या, कुपोषणानं मरणाऱ्या लोकांची लिस्ट आमच्याजवळ आहे. कशाचा देश, कोणता देश? यांचा देश म्हणजे अदानी, अंबानी, टाटा, बाटा, गोयंका, मित्तल, सहारा, बजाज, रिलायन्सवाल्यांच्या अवतीभोवती फिरणाऱ्यांचा देश आहे.
त्यामुळे आमच्याजवळ जे आकडे आहेत, जे रणजित सेन गुप्ताचे आकडे आहेत, भारत अत्यंत भयंकर वाईट परिस्थितीमध्ये आहे. 82 करोडपेक्षा जास्त लोकांना रोजचा रोजगार 20 रुपये, हे भारत सरकारचे आकडे आहेत. हे साले किती दिवस लपवून ठेवतील काय माहिती. त्यामुळे ठीक आहे, ज्यांच्या घरात रोषणाई आली त्यांना शुभेच्छा, पण जे हजारो करोड लोक आज बेघर आहेत, बेचिराक आहेत, बेरोजगार आहेत, अत्यंत हालाकीचं जीवन जगत आहेत, त्यांच्यासाठी ह्या स्वातंत्र्यामध्ये काय आहे, त्याची उपयोगिता आहे, त्याचाही आपण बारकाईने विचार करा. धन्यवाद.